हॅलो स्टुडंट्स, आय एम स्वाती शहा फ्रॉम श्रद्धा इन्स्टिट्यूट. तर आपण आता सुरू करणार आहे HCF अँड LCM टॉपिक. स्कॉलरशिपचे क्लासेस चालू आहेत आपले. तर 7th लेसन आहे आपलं HCF अँड LCM. सो एक्सरसाइज आधी इंट्रोडक्शन पार्ट जे आहे HCF आणि LCMचं ते ऑलरेडी मी घेतलेलं आहे, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल. बेसिक मॅथ्सचे व्हिडिओजमध्ये HCF अँड LCMचे कन्सेप्ट त्यात क्लिअर केले. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून ते लिंकवर जाऊन व्हिडिओ बघू शकता. तुम्ही हे स्टार्ट करायच्या आधी ते बघून घ्या. त्यात मी शॉर्टकट पण सांगितलेला आहे. HCF LCM कसं सॉल्व्ह करायचं, इझिली कसं HCF LCM ओळखायचं, शॉर्ट ट्रिक सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्हाला प्रॉपरली HCF LCM काढायची गरज नाहीये. तुम्ही युझिंग अ शॉर्ट ट्रिक HCF LCM काढू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला हे टॉपिक इझी जाणार आहे. तर आपण स्टार्ट करूया एक्सरसाइज. एक्सरसाइज स्टार्ट करूया. HCF, यू नो HCF अँड LCM. हायेस्ट कॉमन फॅक्टर इज HCF अँड LCM इज नॉट लीस्ट कॉमन मल्टिपल. मीन्स मी थोडेसे शॉर्ट्समध्ये तुम्हाला सांगते. सपोज 2 अँड 4. 2 आणि 4चे LCM काय असणार आहे? 4. LCM काय असणार आहे? 4. बिकॉज 2चं मल्टिपल 4 आहे. म्हणजे मल्टिपल म्हणजे त्या नंबर 2 आणि 4च्या टेबलमध्ये हे नंबर असायला पाहिजे. मग 4 हे 2 आणि 4च्या टेबलमध्ये आहे. तर हे झालं आपलं LCM. ह्याचं HCF काय होणार आहे? 2. सपोज 4 - 2 केलं तर 2 येतं. 2च्या टेबलमध्ये 2 अँड 4 दोन्ही आहे. तर हे बेसिक कॉन्सेप्ट आहे HCF आणि LCMचं. हे ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. त्या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्यात मी प्रॉपरली मेन्शन केलेलं आहे. तर अजून एक कन्सेप्ट, हे HCF LCMचं कन्सेप्ट झालं. तर अजून एक पॉइंट काय आहे HCF LCM मध्ये? HCF इथं मी वर लिहिलेलं आहे, हे बघू शकतो तुम्ही. HCF मल्टिप्लाय बाय LCM इज इक्वल टू द मल्टिप्लाय द नंबर्स. मीन्स फर्स्ट नंबर मल्टिप्लाय बाय सेकंड नंबर. दिस इज द बेसिक फॉर्म्युला. सपोज आपल्याला असे क्वेश्चन्स येणार आहेत, त्यांनी आपल्याला HCF पण दिलेले असतात, LCM पण दिलेले असतात आणि एक नंबर दिलेला असते, तर आपल्याला सेकंड नंबर काढायचा आहे. तर आपण तिथं हे फॉर्म्युला यूज करू शकतो. ओके. तर हे HCF LCMचा फॉर्म्युला आहे, हे पण इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आपण स्टार्ट करणार आहे आता एक्सरसाइज. ओके. तर HCF आणि LCM एक्सरसाइज बघूया. आता फर्स्ट क्वेश्चन तुम्ही बघा. तुम्हाला स्क्रीनवर दिसायला लागले. द LCM ऑफ 48 अँड स्टार 6 इज 144. LCM 48 आणि एक नंबर आहे, त्यांनी स्टार दिलेला आहे. LCM त्यांनी दिलेला आहे. दे गिवन द LCM. ओके. 144 आणि 2 नंबर. तर हे सेकंड नंबर जे आहे तिथं स्टार आहे, ते स्टारच्या जागी कुठला नंबर ठेवल्यावर 144 त्या नंबरचे LCM येणार आहे. तर ऑप्शन दिलेला आहे. इन केस ऑफ दिस, ह्या टाईपच्या क्वेश्चन मध्ये आपण काय करायचं? ऑप्शन डायरेक्टली लक्षात घ्यायचं. तर ऑप्शन फर्स्ट ऑप्शन बघूया आपण. 48. सपोज 48 एक नंबर आहे आणि सेकंड नंबर 1 घेतलो आपण स्टारच्या ऐवजी, तर किती होते? 16. तर हे दोघांचं LCM किती येते? 16 4 जा 48. तर हे LCM येते 48. ओके. आपल्याला LCM काय पाहिजे? 144. तर फर्स्ट ऑप्शन तर नाहीये, रॉंग आहे. सेकंड ऑप्शन बघूया आपण. 48 अँड 36. तर बघा, त्या 48 ह्याचं पण LCMचं शॉर्ट ट्रिक आहे. तर आपण असं सॉल्व्ह करून पण बघू शकतो. मी शॉर्ट ट्रिक दोन्ही पण तुम्हाला समजून सांगतो. कुठल्या टेबलमध्ये येते? 48 अँड 36. 6च्या टेबलमध्ये येते. 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 8 जा 48. सो 6 8 जा 48, 6 6 जा 36. ओके. याच्यासाठी डिव्हिजिबिलिटी रूल आपलं परफेक्ट असेल तर आपण इझिली करू शकतो. आता 8 आणि 6 2च्या टेबलमध्ये येते. 2 4 जा 2 3 जा. ओके. तर अगेन 2च्या टेबलमध्ये 4 येते. 2 2 जा 4, 3 ॲज इट इज. तर अगेन 3. परत 2च्या टेबलमध्ये आपण लिहू शकते. आता हे बघा, 6च्या टेबलमध्ये 2च्या टेबलमध्ये 2 4 जा, परत 2च्या टेबलमध्ये 2 2 जा, परत 2च्या टेबलमध्ये 2 1 जा, 3 ॲज इट इज. आता 1 आहे तर परत आपण 3 ने करतो. ओके. तर हे
आपण LCM ह्या मेथडनी, आपण स्कूलचं मेथड आहे ह्याच्याने आपण सॉल्व्ह करतो. 6 इंटू 2 इंटू 2 2 इंटू 3. ओके, 6 2 जा 12, 12 2 जा 24, 24 2 जा 48, 48 3 जा 144. आला आन्सर. 144 इज LCM. LCM काय आलं याचं? 144. तर आपलं ऑप्शन, सेकंड ऑप्शन हे राईट आन्सर. तर हे मेथडने आपण सॉल्व्ह करतो. तर वेळ तर आपलं जाणार आहे, ह्याला टाइम लागतं. तर मी जे व्हिडिओ काढले HCF LCM मध्ये त्यात तुम्हाला टाइप्स पण, शॉर्ट ट्रिक्स, ते जे वैदिक मॅथ्सच्या हेल्पने आपण सोडवू शकतो ते शॉर्ट ट्रिक पण दाखवले. त्याच्या हेल्पने तुम्ही इझिली 36 आणि 48चं LCM काढू शकता. ते परत एक तुम्हाला दाखवते मी, सिम्पली कसं काढू शकतो आपण. सपोज हे नंबर आहे 48 अँड 36, ह्याचं LCMचं ट्रिक मी तुम्हाला शिकवते. त्याच्यात बिग नंबर कुठला आहे? 48. 36च्या टेबलमध्ये 48 आहे का? नो. इन दिस केस आपण काय करायचं? 48ला 2 ने मल्टिप्लाय करायचं. 2 8 जा 16, 2 4 जा 8 9. 96 आहे का? नाही. अगेन वी मल्टिप्लाय दिस फॉर 3. 3 6 जा 18, 3 9 जा 27, 28. तर हे असे मल्टिप्लाय. 48 2 जा नाही झालं, 96 आलं. ह्या केसमध्ये आपण काय करतो? जे बिग नंबर आहे त्याला मल्टिपल बघतो. 48 2 जा तर 48 3 जा बघणार आपण. 3 8 जा 24, 3 4 जा 12, 140. तर 36ला 144 डिवाइड होऊ शकते. मग LCM काय आलं? 143. हे झालं शॉर्ट ट्रिक, जे मी आता बिग मेथडनी पण सॉल्व्ह करून दाखवले. हे शॉर्ट ट्रिक पण तुम्हाला दाखवले. तर हे दोन्ही मेथड्स मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये पण दाखवलेलं आहे, तुम्ही ते व्हिडिओ पण बघू शकता. शॉर्ट ट्रिकमुळे आपल्याला इझिली कळालं 144 LCM आहे 36 आणि 48चं. तर ऑप्शन 2 आपलं राईट आन्सर आहे. म्हणून LCM HCF खूप बेसिक आहे, ते तुम्ही प्रॉपरली व्यवस्थित स्टडी केला तर कुठल्याही ह्या टाईपचे क्वेश्चन्स असू दे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. आता हे LCM आहे, अशा टाईपचे क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये येऊ शकते. HCF दिलेले असतात 2 नंबरचे, मग तुम्हाला दुसरा नंबर काढायचा असते. तर ह्या टाईपचे क्वेश्चन असे सॉल्व्ह करतो आपण. ओके, तर आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन. ओके स्टुडंट्स, तर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघणार आहे. स्क्रीनवर तुम्हाला क्वेश्चन दिसायला लागलाय. The HCF and LCM of a number 6x and 7x are 6 and 252 respectively. What is the value of x? त्यांनी ऑलरेडी HCF आणि LCM दिलेला आहे. 6x एक HCF आहे, 6xचं HCF आहे 6, LCM 7xचं LCM आहे 252. ते गिवन द व्हॅल्यूज, आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची. वी फाइंड आउट व्हॉट इज x. सो वी नो द रिलेशन. हे रिलेशन आपल्याला माहिती आहे. HCF मल्टिप्लाय बाय LCM इक्वल टू द नंबर मल्टिप्लाय इटसेल्फ, मल्टिप्लिकेशन ऑफ 2 numbers. ओके, तर HCF काय दिलेला आहे? 6x इंटू 7x. 2 नंबर्स काय कुठले कुठले आहेत आपले? 6 अँड 252, राईट. तर आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची. 6 7 42 x स्क्वेअर इंटू 6 इंटू 252. सो x स्क्वेअर इक्वल टू 6 इंटू 252 अपॉन 42. 6 1 जा 6 7 जा, राईट. 7 3 जा 21. सो रिमेनिंग 4, 7 6 जा 42. सो x स्क्वेअरची व्हॅल्यू काय आली आपली? 36. तर हे स्क्वेअर आहे, इक्वल टूच्या ह्या साईडला गेल्यावर काय होत आहे? एक्सचं स्क्वेअर रूट होत आहे. 36चं स्क्वेअर रूट काय आहे? 6. व्हेरी इझी. फक्त हे रिलेशन तुम्हाला माहिती असणं इम्पॉर्टंट आहे. हे रिलेशन एकदा कळालं तर तुम्ही इझिली हे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. तर ह्या टाईपचे जर क्वेश्चन आले तर तुम्ही असे सॉल्व्ह करू शकता. खूप सिम्पल क्वेश्चन होतं, बट प्रॉपरली ह्याच्यासाठी बेस काय आहे? कॅल्क्युलेशन अँड स्क्वेअर रूट परफेक्ट पाहिजे. म्हणून स्कॉलरशिपचे जे तुम्ही स्टुडंट्स आहेत 20 पर्यंत ऍटलिस्ट तुम्हाला स्क्वेअर नंबर लर्न पाहिजे. 20 पर्यंत क्यूब ऑफ नंबर, 20 पर्यंत स्क्वेअर नंबर, 20 पर्यंत स्क्वेअर रूट. हे जर तुमचं बेस परफेक्ट असेल तर कशाही टाईपचे क्वेश्चन येते तुम्ही इझिली क्रॅक करू शकता. तर ह्याच्यासाठी बेस काय करायचं? तुम्हाला आधी चांगलं व्यवस्थित तुम्ही स्क्वेअर नंबर, स्क्वेअर रूट, क्यूब आणि क्यूब रूट हे परफेक्ट करून घेतलं तर आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायला इझी होतं. तर आपलं ऑप्शन कुठलं? 6. 4th ऑप्शन इज अवर राईट आन्सर.
बघून घ्या, इझी क्वेश्चन आहे. आपण सोडवतोय एक्सरसाइजचं सेकंड क्वेश्चन झालेला आहे. आता आपण बघूया नेक्स्ट क्वेश्चन. ओके स्टुडंट्स, सो नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तुम्हाला स्क्रीनवर दिसू लागले. द LCM and HCF of two numbers are 341 and 11 respectively. Find the greater of two numbers. तर HCF and LCM आपलं रिलेशन काय असतं? LCM into HCF is equal to, sorry, LCM is 341 multiplied by the 11. हे रिलेशन ऑलरेडी आपल्याला माहिती आहे आणि ते दिलेले आहे. तर ग्रेटर ऑफ टू नंबर्स मीन्स LCM. ह्या दोन नंबरचा आपल्याला अगेन LCM काढावं लागेल. ह्याच्यातलं ग्रेटर नंबर ऑब्विसली 341च आहे, पण ते कसं प्रूफ करणार? इज दिस राईट और रॉंग? तर आपण 341 आणि 11चे LCM काढूया. 341चे LCM काढायला मी तुम्हाला रेग्युलर मेथडने दाखवते. ऍक्च्युली ट्रिक मेथडने 341 इज आन्सर लगेच कळालं, बट मी तुम्हाला अगेन रेग्युलर मेथडने दाखवते. 341 आहे तर 11 डिव्हिजिबिलिटी रूलच्या प्रमाणे 11 हे डिवाइड होत आहे. सो 11 इंटू 11 3 जा 11, 11 3 जा 33 and 1 remaining, 11 1 जा 11. So this is factors of 341 and 11 factors. हे प्राइम नंबर आहे 31. 11 is also prime number. So ह्याच्यापुढे फॅक्टर्स होणार नाही 11 चे फॅक्टर्स. सो LCM इक्वल टू व्हॉट? 11 कॉमन फॅक्टर आपण घेतो आणि अनकॉमन फॅक्टर ऑल्सो. व्हॉट? 341. सो विच ऑप्शन इज राईट? आवर फर्स्ट ऑप्शन इज करेक्ट आन्सर. सो व्हेरी इझी क्वेश्चन्स. सो आपण बघितलो HCF अँड LCM चं एक्सरसाइज कसं सॉल्व्ह केलं आपण. म्हणून परत एकदा तेच सांगते, बेसिक कन्सेप्ट खूप इम्पॉर्टंट आहे, ते क्लिअर करा. तुम्हाला इझिली हे एक्सरसाइज सॉल्व्ह करायला येईल, खूप इझी होईल. आणि अजून इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून घ्या. मोर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर. अजून तुम्हाला कसं वाटतंय ते पण मेसेज करा, कमेंट करा, आणि आवडलं असेल तर नक्की शेअर करा. प्रॅक्टिस करत राहा. की प्रॅक्टिस. थँक्यू.